ॲमेझॉनच्या दाट जंगलात जॅग्वार, स्लॉथ, मॅकॉ, विशाल ॲनाकोंडा आणि विषारी डार्ट फ्रॉग यासारखे अनोखे प्राणी आढळतात. तसेच भारतातील जंगलात शक्तिशाली बंगाली वाघ, हत्ती, मोर, लंगूर आणि गावरान बायसन यासारखे विविध वन्यजीव दिसतात. ॲमेझॉन आणि भारत दोन्ही ठिकाणी निसर्गाचं वेगवेगळं अद्भुत वैविध्य आहे. प्रत्येक जंगलाची स्वतःची ओळख आणि स्वतःची अनोखी प्राणीसंख्या आहे. निसर्गाचं रक्षण करणं ही आपली जबाबदारी आहे. अशीच माहिती मिळवण्यासाठी आम्हाला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.